तर सांत्वन करणं सोपं आहे, दुःख पचवणं कठीण आहे, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे। बारामतीची पोटनिवडणूक ही बिनविरोध व्हावी अशी देखील इच्छा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलेली आहे। सांत्वन करणं सोपं असतं, दुःख पचवणं कठीण असतं, असं देखील शिंदेंनी म्हटलंय। उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील आज सुनेत्रा पवार यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी बारामतीमध्ये दाखल झालेले होते। त्यांच्या उपस्थितीमध्ये सुनेत्रा पवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यानंतर आता एकनाथ शिंदे यांची ही प्रतिक्रिया समोर येते आहे। बारामतीची पोटनिवडणूक बिनविरोध व्हावी अशी इच्छा असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे। काँग्रेसने सुनेत्रा पवार यांच्या विरोधात उमेदवार उतरवलेला आहे, मात्र ही निवडणूक बिनविरोध व्हावी अशी आपली इच्छा असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे।